नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारच्या सदाशिवगडार हरिनाम सप्ताह 23 ऑगस्ट ते 24 ऑगस्ट पर्यंत. कारवार तालुक्याच्या चित्ताकुला श्री शांतादुर्गा महामाया देवी देवस्थानात ब्रेस्तार 22 ऑगस्टाक सकाळ 10 वाजताना हरिनाम सप्ताहाची सुरुवात जावन शुक्रवार 23 ऑगस्टाक 10 वाजताना समाप्त जातलो. दर वर्सा श्रावण महिन्यात जावचो हरिनाम सप्ताह 7 वर्सां या वर्साक वाघवाडा, पिंगेवाडा, देऊळवाडा, मधेवाडा, हरशेट्टीबाग, देसाईवाडा, वर्टीवाडा, काजूवाडा, अर्जुनकोट, बंगलेवाडा आणि बिरतुळबाग या भक्तमंडळीतर्फेन सादर जातलो. हे विशेष. सदाशिवगड हे कलेचे क्षेत्र. या भूमीत हरेक तरेचे दिग्गज कलाकार दिलात. कीर्तनकार, वादक, गायक, मूर्तिकार, सिनेकलाकार अशा कित्येक कलाकारांन सदाशिवगड हे नाव रुपाक हाडला. कीर्तनकार बाबा कर्वे, अष्टपैलू कलाकार विश्वनाथ राम गडकर, मारुती कुर्डेकर, जयश्री गडकर या ज्येष्ठ पिढीकडच्यान कला घेऊन आताचे प्रेमानंद गडकर, दिनेश गडकर, प्रदीप महाले, चंद्रकांत गडकर यासारखे अनेक जण कलेत निपुण जावन तेमगेलो वारसा जपतात आणि पुढल्या पिढीक ते तयार करतात. तेचबरोबर गांवचे भक्त पारंपरिक धार्मिक कार्य नेटान पुढे होऊन धार्मिक कार्यात सहभागी जावन वाड वडिलालो आणि गुरुली परंपरा टिकोवन दवरूंक फुडें सरतात. त्याच अनुषंगान ब्रेस्ताराक दनपारां 3 वाजताना बंगलेवाडाच्या श्री हनुमान मंदिरांतल्यान गणेश सैल या मूर्तिकारान तयार केल्ली 5 फूट उंचेची श्रीरामाची मूर्ती मिरवणूक खास गोंयच्या दिंडी पथकासह ताल मृदंगाच्या गजरात शेकड्यांशी बाल, तरुण, वृद्ध, महिला अशा श्रीच्या भक्ताच्या उपस्थितीत दिंडी सहभागी जाऊन हनुमान मंदिर ते शिवाजी चौक मार्गान सदाशिवगड बाजार, श्री अस्वस्थ कट्टा ते राजेगंज बाग मार्गान महामाया देवळात येऊन श्री रामाली मूर्ती देवस्थानाच्या सभाघरात खास बनयिल्ल्या मंटपात बसोवन श्रीच्या सप्ताहाचे भजन गावन 24 तास भजनाची सुरेल अशी सुश्राव्य असे भजनाचे कार्यक्रम चलत असतात. फाल्यां शुक्रवार सकाळी 10 वाजताना श्रीच्या सप्ताहाची सांगता जातली. सांजे 7 वाजताना सार्वजनिकातर्फेन कीर्तन, नंतर लक्ष जाई कळ्याची महापूजा आणि प्रसाद वितरण जातलो. हरिनाम सप्ताहाच्या या धार्मिक कार्यक्रमाक सगळे भक्तान हजर रावन श्रीच्या कृपे पात्र जावचे असे संबंधित वाडेकार कमिटीन भक्तांक कळयला. पळया दिंडी पथकाच्या मिरवणुकीत सहभागी जाल्ले भक्ताली गर्दी. Tukaram,
कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्याने नटलेल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. अंकोला हारवाड समुद्रकिनाऱ्याच्या तरंगामेट व्याप्तीत समुद्र पाळान एक घर जमीनदोस्त जाऊन समुद्रात विलीन झाले. अंकोला अरबी समुद्रात वाऱ्याचो वेग वाढिल्ल्यान मोठमोठी पाळा येऊन किनाऱ्याक आदळण समुद्र किनारो कातरतेर आसा. अंकोला तालुक्याच्या हारवाडा तरंगामेट व्याप्तीत या समुद्राच्या रौद्र नर्तनान एक घर संपूर्ण जमीनदोस्त जाऊन समुद्रात विलीन झाले दृश्य कॅमेऱ्यात कैद झाला. हारवाडाच्या तरंगामेट निवासी अशोक हरिकंत्र हेमगेल्या घराक होड प्रमाणाचे समुद्राचे पाळ आपटून घर संपूर्ण कोसळून समुद्रात गेले. गेल्या 2 महिन्याच्यान अशे सतत पाळ या घराक आदळटेर आशिल्ल्यान सुरक्षतेच्या दृष्टीन अशोक हरिकंत्राले कुटुंब दुसरीकडे स्थलांतर जाल्ले म्हण होड अनाहूत जावचो चुकलो. तरंगामेट समुद्र किनाऱ्याचो सुमार 200 मीटर व्याप्तीचो भाग कातरून वयतेर आसा. हे कुटुंब पहिले स्थलांतर जाल्ल्याक हे कुटुंब सुदैवान सुरक्षित आसा अशें कळ्ळां. सिद्धापूर हेग्गेकोप्पा रान प्रदेशात रानटी प्राण्याला शिकारे वयतना मुद्देमाला सकट एकाक अटक, 3 फरारी. सिद्धापूर तालुक्याच्या हेग्गेकोप्पा रान प्रदेश व्याप्तीत 4 जण चोरेची बंदूक घेऊन रानटी प्राण्याला शिकारे वयतना अकस्मात रान खात्याच्या कर्मचाऱ्यांनी धाड घालून एकट्याक ताब्यात घेतले तर 3 जण फरारी जाल्ली घटना घडली. फरारी आरोपीला शोधासाठी शोधकार्य सुरू आसा. हेग्गेकोप्पा पुरदमठ निवासी मंजुनाथ गणपती नायक वय 36 वर्सां हो बंदूक घेऊन रानात गेल्लो. तेजे बरोबर 3 जण शिकारीचे बाकी सामग्री घेऊन वयताले. पुढे अकस्मात रान खात्याचे कर्मचारी हादर झाले आणि मंजुनाथ हेमका धरून बंदूक ताब्यात घेतली. बाकीचे 3 जण फरार झाले. तेमी रानाकडे पर्यंत येऊक वापरिल्ले वाहन, मारुती कार, मोबाईल फोन, चाकू आणि इतर काही सामग्री अरण्य कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतला. पुढील तपास चालू असा असे प्रसार माध्यमाक कळयला. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.